थँक्यू माताजी. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया. आपण 18.39 पर्यंत आलो होतो. निश्चित मी थोडी रिव्हिजन घेणार आहे, काळजी करू नका. येस, इथपर्यंत आपण काल आलेलो होतो. कशा प्रकारे आपण काल 18व्या अध्यायामध्ये जसं मी म्हंटल तसं पूर्ण सार आहे, भगवद्गीतेचं पूर्ण सार आहे याच्यामध्ये, की जे काही आपण आधी शिकलेलो आहोत, ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपण जे ज्ञान घेतलेलं आहे, मग प्रत्येक याच्यामध्ये ज्ञान तर आहेच. हा उपदेश म्हणजे सगळं हे ज्ञानाचा खजिना हा अगदी सर्वांसाठी खुला केलेला आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच या ज्ञानाच्या खजिन्यातून आपण हे ज्ञान घेणं आणि ते आत्मसात करणं हे अत्यंत आवश्यक आहे. असं हे ज्ञान म्हणजे आपण बुद्धियोग, आपण अगदी दुसऱ्या अध्यायापासून सांगायचं त्याचे द्विय गुह्यतम ज्ञान, आणि या सगळ्या ज्ञानाला ज्याच्यातून कर्मयोग, कर्म संन्यास योग, मग पहिले 6 अध्याय आपण कशा प्रकारे कर्म, आणि म्हणूनच हे कुठेतरी का दिलेली आहे ही स्लाइड, कारण पहिले 6 अध्याय जाणून तुम्ही फक्त कर्माबद्दल जाणता. मग हे कर्म कसं करावं, कर्मातून भक्तीकडे जातोय त्या मार्गातून, बघा किती सुंदर प्रकारे हे वळवलेलं आहे. आणि म्हणूनच मग कुठेतरी ते का पहिले मधले 6 अध्याय का भक्तीचे आहेत, मग ते डायरेक्ट का ज्ञानावर गेलेले नाहीयेत, कारण कुठेतरी त्या भक्ती सेवेला, मग त्या भक्ती सेवेचं महात्म्य सांगितलेलं आहे. कर्मातून भक्ती साधलेली आहे आणि त्या भक्तीचं महात्म्य सांगून मग या भौतिक जगातून मग या भक्तीकडे जायचंय, पण ते कसं जायचंय, मग तो मार्ग त्या ज्ञानातून जातो. आणि म्हणून ते ज्ञान का आवश्यक आहे, काय या भौतिक जगातून आपल्याला स्वतःला या बंधनातून मुक्त करायचंय, म्हणजे नक्की काय करायचं आहे, मग या त्रिगुणांचा प्रभाव काय, या प्रत्यक्ष त्रिगुणांना जाणून घेतलेला आहे. मग ज्या प्रकारे पहिल्यांदा शरीर काय आहे, आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, जे आपण 13व्या अध्यायापासून बघितलं. मग या शरीराला जाणलेलं आहे की ज्याचे 24 तत्व आहे, मग या 24 तत्वांनी हे बनलेलं शरीर आहे. आणि मग त्याला जाणणारा कोण आहे, त्याचा जाणणारा 2 आहे, जो आत्मा आहे आणि जो परमात्मा आहे. मग त्या परमात्म्याला ओळखलंच नाहीये. ती स्लाइड आजही या 18व्या अध्यायामध्ये आपल्याला दिसेल. मग किती सुंदर ती कठोपनिषदातली स्लाइड आहे, की मग ते परमात्मा बाजूला बसलेला आहे, पण आत्म्याचं लक्षच नाही हो, कारण आपल्या सगळ्या व्याधींमध्ये आणि सगळ्या व्यवधानांमध्ये इतके गुंतवलंय स्वतःला, की मग लक्षच नाहीये त्याच्याकडे. मग त्याला जाणणं, त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं, ह्या गोष्टी तर दूरच्या राहिल्या. आणि म्हणून त्याला जाणणं, मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला कुठेतरी मार्गस्थ करणं, हे आपल्याला या ज्ञानातून घ्यायचंय. आणि म्हणून 13, 14, 14व्या अध्यायात आपण कशा प्रकारे हे त्रिगुण जाणले, मग सात्विक, राजसिक आणि तामसिक हे त्रिगुण जाणले. आणि मग त्या तामसिकतेकडे न वळता कशा प्रकारे राजसिकतेतून मग सात्विक वृत्तीकडे कशा प्रकारे ती चढाओढ चालू असते, किंवा सात्विक गुणाचा विजय होणं हे किती गरजेचं आहे, हे आपल्याला जाणायचं. माताजी, माझा आवाज क्लिअर आहे, येतोय ना आवाज? क्लिअर आहे माताजी. हरे कृष्ण. तर मग कशा प्रकारे आपल्याला ह्या ज्ञानातून त्या स्वतःला, त्या बद्ध जीवाला, मग कुठेतरी जो पाण्याचा थेंब अगदी स्वच्छ असतो खाली पडताना, पण तो मातीत मिसळल्यावर त्याचा चिखल होतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे कुठेतरी या बद्ध जीवाला, कुठेतरी जो जीव ज्याचा निर्मळ आणि आध्यात्मिक स्वभाव आहे, मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे, परमात्म्यासारखाच आहे हो तो पूर्णपणे परमात्म्यासारखा, क्वालिटेटिव्हली पूर्णपणे परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून तर भगवंत हे ज्ञान देत आहेत हो आपल्याला, का भगवद्गीता दिली आहे. आणि म्हणूनच या जीवाला कशा प्रकारे, या जीवाला आणि या पराशक्तीला जाणलंय आपण. या 2 शक्तींपैकी पराशक्ती ही श्रेष्ठ भगवंतांची शक्ती, ज्याच्यामध्ये हे जीव आहे. आणि या जीवाचा आत्मा म्हणून या आध्यात्मिक स्वभाव आहे. या जीवाचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे, पण कुठेतरी त्याने स्वतःला या भौतिक जगामध्ये जी भगवंताचीच निर्मिती आहे, पण त्यांनी इतकं गुंतवून घेतलेलं आहे की मग आध्यात्मिक कुठेतरी भगवंताला विसरलंय, ज्या मोह मायेमध्ये, मग योग मायेमध्ये नाही तर मोह मायेमध्ये स्वतःला गुंतवलेला आहे आणि गुरफटून गेलेला आहे हा जीव. आणि मग आपल्याला बघायचंय, मग आपण या ज्या आधारावर कशा प्रकारे आपण त्या सात्विक सुखाला बघितलं, सात्विक निश्चयाला बघितलं, सात्विक बुद्धी ही सात्विक निश्चय कसा करते, आणि मग कशात सुख मानते, सुखाची व्याख्या काय आहे आपण बघितलं. आणि मग तो करता काय, आणि खूप सुंदर असे घटक बघितले आपण, की या घटकांमध्ये 5 घटक आपण बघितले. मग मला सांगू शकाल का, काल क्विज सोडवली का, मग कुठले 5 घटक आहेत ते? येस गणेश प्रभूजी, धन्यवाद. संजय माताजींनी सांगितलं, लगेच ऑन केलं. मग कुठले 5 घटक आपण बघितले, खूप सुंदर अशी ती विश्लेषण केलेलं आहे. मला अत्यंत आवडतं ते, कारण खूप जाणणं महत्वाचं आहे की मी ओनर आहे, मी सगळ्याचा मालक आहे, मी हे केलं आहे, मी ते केलंय. किती हा मी हो, किती हा अहंभाव, मग तो कुठे जाणार आहे.
मग तो अहंकार कुठे ठेवायचा आहे, मग त्या खोट्या अहंकाराला कुठेतरी बदला, कुठेतरी परिवर्तित करायचं आहे. मग कशामध्ये, पण मग ते जाणून घ्या. ते उगीच नाही करू शकणार हो. ज्ञानाच्या अभावी हे शक्यच नाही, म्हणून तो तामसी गुण आहे. कारण ज्ञानच नाहीये. मी म्हणेन तसं मी वागणार, मला जसं वागायचं तसं मी वागणार. तपस्या. स्वाती माताजी जे 5 घटक आपण बघितले ते मी जाण्याचा प्रयत्न करते. कालची क्विज कोणी सोडवली असेल तर कदाचित त्याच्यात प्रश्न सुद्धा असेल. पण कुठल्या 5 घटकांनी हे सगळं, जे आपण म्हणतो एखादी आता बिल्डिंग बांधली जाते, मग त्याच्यामध्ये कुठले 5 घटक आहेत, थोडक्यात सांगायचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही तुम्हाला मी काय अभ्यासासारखं कालचं घेतलंय आणि मला आज उत्तर द्या, पण याच्यावर आपण पुढे जातोय, म्हणून हे जाणणं खूप महत्वाचं आहे. आज आपण निश्चित थोडा डिटेल संवाद साधूया, म्हणजे मग आपल्याला थोडासा गप्पा मारून बोलता येईल आणि जाणून पण घेता येईल. मग कुठले 5 घटक आहेत, मी पुढे जाणार आहे. मला एक मिनिट घेतीये. नसेल येत तरी हरकत नाही, पण प्रयत्न करा. एखाद दुसरा घटक तरी सांगायचा प्रयत्न करा, जर जमू शकलं तर. हरे कृष्ण. नूतन माताजी, स्वाती माताजी, बघा कुठले घटक मी सांगितले. येस वर्षा माताजी, बरोबर. स्नान, कर्ता, इंद्रिय 3 बरोबर सांगितले. अजून कोण? येस बरोबर. अजून कोण? बघा लाईनीने जा. तिथलं स्थान सांगितलं बरोबर. जो करताय तो कर्म, त्याची इंद्रिय. अजून काय? मग पुढे काय? 2 पुढे काय? मुख्य काय? हो मुख्य काय? कोणाची अनुमती लागते त्याच्यासाठी? कोणाच्या अनुमतीशिवाय हे शक्य आहे का? परमात्मा आणि आणि प्रयत्न. अगदी बरोबर वर्षा माताजी. खूप छान, धन्यवाद. अगदी प्रयत्न खूप सुंदर केलेला आहे आणि खूप धन्यवाद की कुठेतरी हे जाणायचंय आणि मग हे जाणल्यावरती जाणीव, ते जे आत्मसात करणं आहे. खूप छान नूतन माताजी. येस, सगळ्यांचे प्रयत्न खूप छान आणि धन्यवाद सगळ्यांना, कुठेतरी सहभाग घेताय आणि सांगताय. येस, धन्यवाद. तर म्हणून ह्या घटकांना, ज्या घटकांना एखादी बिल्डिंग बांधली जाते असं आपण बघितलं की तो करता, मग तो इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे, सगळेजण आहेत. मग त्याच्या बरोबर काय आहे, तर त्याची इंद्रिय आहे. मग कुठली कुठली इंद्रिय त्याच्यामध्ये आहेत, मग त्यांनी केलेले प्रयत्न आहेत. बघा तुम्ही कसं लाईनीने गेल्यानंतर, आणि ती प्रत्यक्ष जागा, मग जागा ही पहिली सांगितली बरोबर. ती जी स्थान आहे तिथलं, मग तो करता आहे, मग त्याची इंद्रिय आहेत, मग तो जो प्रयत्न करतो आहे, ज्याची सगळी इंद्रिय त्याच्यामध्ये करता, हात काय करतोय, डोकं काय करत आहे, त्याची बुद्धी त्याच्यामध्ये तो लावतोय, हे सगळं तो करतोय. हे कोणी दिलेलं आहे हो. मग त्या परमात्म्याने जर ते अप्रूव्ह नाही केलं तर ती गोष्ट पुढे जाईल का? नाही जात. आणि म्हणूनच त्या परमात्म्याची अनुमती असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून त्या परमात्म्याचं तिथे अस्तित्व आहे ते जाणायला हवं. त्याच्यावर आपण पुढे जातोय. ते घटक खूप सुंदर. आणि मग त्याच्यावर कुठली प्रेरणा मिळते. मग एखादी जर व्यक्ती, एखादा जर फुटबॉल प्लेअर असेल तर कशा प्रकारे तो स्वतःला पहिल्यांदा तो त्याचा ज्ञाता पाहिजे. आणि म्हणून ते ज्ञान का आवश्यक आहे, आणि म्हणून तो त्याचा ज्ञाता आहे की ज्याला माहिती आहे की फुटबॉल कसा खेळायचा. मग तो फुटबॉल म्हणजे बॉल, त्या एम त्याचा काय आहे, ध्येय काय आहे त्या ज्ञानाचं, कारण तो ज्ञाता आहे. मग तो ज्ञाता, ते ज्ञान आणि ते ज्ञेय, हे पण त्याच्या बरोबर तितकंच महत्वाचं आहे. हे सगळे घटक कुठेतरी त्या कर्माला पुढे नेतात आणि हे जाणायचं आहे. हे जाणून घेतलं तर मग त्या परमात्म्याला ओळखणार आहे, त्या परमात्म्याची अनुमती मिळते, हे जाणण्याचा प्रयत्न करणार. हरे कृष्ण माताजी. एक हरे मिनिट. कृष्ण. ही स्लाइड आपण ऍक्च्युली बघितली आहे. 18.20 आहे. आपण जो सात्विक स्वभाव बघितला त्याचीच ही फक्त स्लाइड, की जे अनेक जीव आहेत आणि म्हणूनच ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात, की जरी 84 लक्ष योनी असल्या तरी प्रत्येकामध्ये त्या परमात्म्याचा निवास आहे, हे जो जाणतो आहे आणि ज्यांनी हे जाणलेलं आहे त्या ज्ञानाला आध्यात्मिक ज्ञान आणि सात्विक ज्ञान म्हटलं जातं. आणि मग जो निश्चय अचल आहे, मग कुठेतरी या स्लाइड त्या चित्राबरोबर दिल्यात, पण ह्या आधीचे सगळे आहेत की कुठला निश्चय, मग सात्विक आहे, राजसिक आहे, जो खंबीरपणे ती गोष्ट करतो, कुठेतरी दृढ आहे आपल्या निश्चयावर, स्थिताधीर मुनी, आणि जो मन प्राण इंद्रियांना एकत्रितपणे संयमित करतो, कारण ती बुद्धी कुठेतरी सत्सद विवेक बुद्धी असते आणि ती बुद्धीला कुठेतरी नियंत्रित केलं जातं. त्या बुद्धीने मनाला नियंत्रित केलं, त्या मनाने त्या इंद्रियांच्या दोऱ्या, त्या इंद्रियांना पकडून ठेवलंय मनाच्या दोऱ्यांनी. आणि असं हे खूप सुंदर चित्र आपण डोळ्यासमोर आणा लगेच. म्हणजे मग ते बुद्धी, मन आणि इंद्रिय यांना एकवटून त्यांना नियंत्रित करून कुठेतरी तो सात्विक दृढ असा निश्चय घेतलेला आहे. आणि मग त्याच्याच पुढे आपल्याला जायचं आणि बघायचंय की कशा प्रकारे वर्णाश्रम पद्धती, सॉरी, भगवंतानी मग 3ऱ्याच अध्यायामध्ये आपल्याला सांगितलंय की प्रत्येकाचं कर्म, मग जसा यज्ञ, की प्रत्येकाचा कर्म हा त्याचा यज्ञ आहे आणि हे कर्म तू मला अर्पण कर. आणि म्हणूनच या कर्मयोगाला आपल्याला बघायचंय. मग तो कर्मयोग एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक वैश्य आणि शूद्र कशा प्रकारे बघू शकतो.
मग जो तो आपल्या कर्मानुसार भगवंतांना ते अर्पण करू शकतो ते आपल्याला जाणायचंय. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम् शौर्यं तेजो धृतिर्द्राक्षं युद्धे चाप्यपलायनम् ध्यानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम् कृषिगो रक्ष वाणिज्यं वैश्यकर्म स्वभावजम् परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्. तिन्ही मी वाचलेत मुद्दाम कारण आपल्याला ह्या तिन्हीच्या तुलनात्मक त्याला अभ्यासायचं. हरे कृष्ण माता. हरे कृष्णा. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जॉईन करते. मग एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक शूद्र आणि एक वैश्य कशा प्रकारे बघा शांती, आत्मसंयम, मग त्या ब्राह्मणाचे काय गुण आहेत तर त्याच्याकडे ज्ञान आहे म्हणून मग तो कर्मानी भगवंतांनी ना जन्मानी हो ना धर्मानी कुठल्याही प्रकारचा धर्म अधर्म या गोष्टी कुठल्याही जे धर्म बनवलेले आहेत ते पुढे जाऊन मनुष्याची सगळे केलेलं आहेत ते सगळं परंतु भगवंतांनी जे कर्मानुसार विभागणी दिली आहे कारण मग कुठेतरी तो जो ब्राह्मण आहे तो ज्ञान मग जे पौरोहित्य केलं जातं आणि जे मंत्रोच्चार वेद यांचा अभ्यास केला जातो मग त्याला कुणाचाही बंदी नाहीये ते करायला पण जो तो आपल्या ज्ञानानुसार मग त्यांनी ते काय केलं पाहिजे त्यांनी त्याचं काय कर्म केलं पाहिजे त्यानुसार ते विभागण्यासाठी तो ब्राह्मण आहे आणि म्हणून तो ब्राह्मण मग शांती आत्मसंयम तपस्या पावित्र्य सहनशीलता प्रामाणिकपणा ज्ञान बुद्धिमत्ता धार्मिकता स्वाभाविक गुणांनुसार हे ब्राह्मण कर्म करतात कारण मग कुठेतरी त्या ज्ञानानुसार कुठेतरी त्यांचा अभ्यास केलेला आहे त्यांनी त्या ज्ञानानुसार ते त्यांचं कर्म करतात आणि त्या ज्ञानाने त्यांना ते गुण आत्मसात केले जातात आणि मग तेच एका क्षत्रियामध्ये काय दिसते की ज्याने शौर्य तेज निर्धार दक्षता युद्धामध्ये धैर्य औदार्य नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात मग एक अर्जुन जो एकदम आपण म्हणतो ना की अगदी उत्तम धनुर्धर आहे आणि जो कर्माने क्षत्रिय आहे आणि म्हणूनच तो एक क्षत्रिय आहेस तू तुझं कर्म कर भगवंतानी का सांगितलंय आणि म्हणूनच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की या युद्धामध्ये मग या क्षत्रियाचे गुण काय आहे मग त्या क्षत्रिय कुठल्या प्रकारे कर्म करतो आपल्या स्वभावानुसार मग कृषी गोरक्ष व्यापार हे सगळे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम आणि इतरांची सेवा करणं हे शूद्रांचं कर्म आहे कुठलंही कमी लेखू नका हो भगवंतांकडे कुठलाच भेदभाव नाहीये भगवंतांनी ब्राह्मणालाही सांगितलंय वैश्यांनाही सांगितलंय क्षत्रियांनाही सांगितलंय आणि शूद्रांनाही कोणीही भगवंतांच्या सेवेमध्ये येऊ शकतं त्याला कुठल्याही गोष्टीचं बंधन नाहीये हे जाणून घ्या कशा प्रकारे बघा पुढे जाऊन हे सगळं हे माणसाची किये कराय कर्तूद आहे ही सगळी की जे अगदी सावली पडली तरी किती प्रकारे हिटाळणी केलेली आणि किती चुकीची वागणूक आहे आणि हे किती नामुष्कीचं आणि किती माणुसकी नसलेलं वर्तन आहे हे सगळं मनुष्याचं वर्तन आहे आणि म्हणूनच जे आपल्या कर्माने विभागलं जातं हे भगवंतांची विभागणी आहे जी वर्णाश्रम पद्धती आहे यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. माताजी स्वाती माताजींना पण एक श्लोक वाचायचा होता त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे. नक्की नक्की श्लोक वाचणार स्वाती माताजी. येस तुम्ही श्लोक वाचा. येस येस प्लीज प्लीज त्यांना मी कोहोस्ट करते ना माताजी. मी त्यांना अनम्यूट करा किंवा मी कोहोस्टच करते. श्लोक तुम्ही वाचा श्लोक त्या वाचतील तुम्ही ट्रान्सलेशन वाचा. ग्रेट नक्कीच तुम्हाला आवडत. येस माताजी. हरे कृष्ण. खूप आनंद आहे स्वतःहून एवढी. हरे कृष्ण स्वाती माताजी. हरे कृष्ण.
खूप छान धन्यवाद. आनंद आहे, खूप आनंद आहे. तुम्ही नाही, पुढचे आज श्लोक शेवटचा सगळे दिवस वाचा. आहे म्हणून बाकी तुम्ही काही नाही. सगळे श्लोक वाचा, संजना माताजी अनुवाद वाचतील. खूप आनंद आहे. अहो, भगवंतांची सेवा करताय हो तुम्ही. त्यामुळे निश्चितच आनंद आहे. तर हा मी आता पूर्ण केलाय. त्याचं पूर्ण करून हो, मग चालेल. त्याचे श्लोक आणि ट्रान्सलेशन माताजी वाचते. मग हो. सर्व जीवांचा उद्गम, मग या कर्माला बघा, ज्या हे म्हणून मी जसं म्हटलं, हे सगळं जाणलंय तुम्ही आता, फक्त ही उजळणी आहे थोडीशी. आणि म्हणून ही उजळणी खूप महत्वाची असते. तसं भगवंतांनी पण त्याची काळजी घेतली. आणि म्हणून ही उजळणी, की तुम्ही त्याच्यातनं काय घेतलंय, मग प्रत्येक अध्यायातलं कुठेतरी सगळं सार घेतलेलं आहे. आणि म्हणून हा 18वा अध्याय तितकाच महत्वाचा आहे. मग सर्व जीवांचा ज्या कर्मसन्यास योगच्या कर्मयोगामध्ये आपण बघितलंय, की मग कर्मयोग, मग म्हणूनच अर्जुनाने जे विचारलाय प्रश्न, की कर्मयोग, मग त्याग कशाला? तू कर्माचा त्याग नको करूस. अगदी सर्वात सुरुवातीलाच अध्यायाच्या विचारलेलं आहे, की मग तो संन्यास कर्माचा नको घेऊस, तर ते कर्म कर. आणि मग हे कर्म अशा प्रकारे कर, की मग सर्व जीवांचा उद्गम, सर्व व्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा, त्या परम तत्वाची पूजा तू तुझं कर्म अर्पून पण करू शकतोस. मग तू एक ब्राह्मण आहेस तर तू शास्त्रांचा अभ्यास कर, वेदांचा अभ्यास कर, पौरोहित्य कर, आणि त्या सगळ्यातनं तू भगवंतांची सेवा कर. आणि जे काही कर्म करशील ते भगवंतांना अर्पण. क्षत्रिया तू युद्ध कर, ज्या अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय तू युद्ध कर, ज्या अधर्माचा सगळं नायनाट कर, आणि त्या कर्माला मला अर्पण कर. मग एक जो व्यापारी असेल, जो कृषी असेल, शेतकरी असेल, व्यापार करतो आहे, त्या वाणी असेल, त्या सर्वांनी आपलं कर्म जे काही करतो आहे ते सद्भावनेने करा. कोणालाही फसवून गोष्टी करू नका. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये छल कपट नकोय. जे काही कराल ते मनापासून करा आणि ते भगवंतांना अर्पण करा. मग जी काही सेवा, जे आपण फोडचे मालक बघतो, की ज्या अमरीश प्रभूजींना आपण बघतो, की त्यांना अमरीश महाराजच म्हटलं जातं, की त्यांनी मग ती सेवा, जरी ते मालक आहेत, जरी ते एवढ्या मोठ्या कंपनीचे, तरी कुठेतरी काय आहे, कुठेतरी अर्थार्जन, म्हणजे त्या अर्थाला दान केलेला, जे काही मिळालंय ते भगवंतांची कृतज्ञता जाणलेली आहे. आणि म्हणूनच त्यासाठीच त्या सेवेसाठी ते अर्पण केलेलं आहे. म्हणून त्यांची ती सेवा त्या प्रकारे जाऊ शकते. मग एक शूद्र काय करेल, तर तो आपली सेवा, जे काही काम करतो आहे, जे काही काम तो मनापासून केलं पाहिजे, जी जबाबदारी आहे, मग भले कष्ट, सेवा आणि असं काम त्याच्या वाट्याला आलंय. मग जे लेबर वर्क आपण म्हणतो, पण ते करणं तर बेस आहे हो तो. अहो, बिल्डिंग बांधताना त्या कामगारांनी नीट नाही केलं काम, तर ती बिल्डिंगचा पाया कसा मजबूत होईल, मग हे तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग देवळाची स्थापना केली जाते. किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही जे कर्म कराल, मग तुमच्या अगदी गृहस्थ सुद्धा आहे, की मग तुम्ही तुमच्या बायका, मुलांचं आणि जे काळजी घेताय आपल्या, ते तुम्ही पर्टिक्युलरली करा. तुमच्या जबाबदाऱ्या नीट पार पाडा. आणि म्हणूनच ही तुमची कमिटमेंट आहे. ती कमिटमेंट म्हणजे तुमची सेवा आहे, तुमचा यज्ञ आहे. तो यज्ञ नीट पार पाडा. मटेरियल युगमध्ये आहात हो, भौतिक जगात आहात. भगवंत तुम्हाला म्हणतच नाही सगळं सगळं ठेवून तुम्ही देवळात जा आणि माझी पूजा करत राहा दिवसभर, मगच मी तुम्हाला प्राप्त होईल. नाही, भगवंतांनी असं कुठेच लिहिलं नाहीये, की तुम्ही रिटायर झाल्यावर सुद्धा माझ्याकडे येऊन बसा देवळामध्ये आणि मग तिथे तुम्हाला वेळ आहे, कोणी तुम्हाला काही म्हणणार नाही. नाही हो, तुम्हाला त्यावेळी सुद्धा जे करायचंय, ज्या भौतिक जगामध्ये जबाबदाऱ्या आहेत आपल्या, त्या पार पडा. आपल्या शरीराची काळजी घ्या. आणि मग ती सेवा भगवंतांना निश्चित आपल्या परीने, मनापासून, श्रद्धेने आणि त्या निष्ठेने अर्पण करा. आणि म्हणून या स्वकर्मातून आपण आपली सेवा भगवंतांना अर्पण करू शकतो. हरे कृष्ण स्वाती माताजी. हरे कृष्ण माताजी. Yes. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. खूप छान माताजी. हरे कृष्ण. प्रयत्न करते माताजी मी, नाहीतर नाही आलं तर मी अर्थ वाचेल एखाद्याचा. नक्की नक्की मी तुम्हाला सांगेन ना माताजी, काही काळजी करू नका. प्रयत्न करता ही खूप चांगली गोष्ट आहे. हरे कृष्ण. हरे येस कृष्ण माताजी. माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने आपापल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून तो पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल की मग बघा, श्रेयान् स्वधर्मो विगुणः, मग जो आपला गुण आहे बघा, हा या सगळ्यांना त्यांनी एक टार्गेट दिलं आहे, की फर्स्ट टू क्लाइंब द ट्री विन्स. जो पहिल्यांदा झाडावर चढेल तो जिंकेल. मला सांगा चॅट मध्ये याच्यापैकी किती जण झाडावर चढू शकतील हो या स्लाइड मधले?
किती जण चढू शकतील? हे जे चित्रामध्ये दिसताय जे काही प्राणी, त्याच्यातले किती जण तुम्हाला वाटतं झाडावर चढू शकतील? सांगा थोडस. एकच जण. कोण आहे तो? माकड. माकड. अगदी बरोबर, अगदी बरोबर. बघा, मग म्हणूनच जाणायचंय की मग हरे कृष्ण बरोबर. आणि बाकी प्राणी काय आहे? तो हत्ती, एवढा मोठा अजस्त्र हत्ती, तो तर झाडावर चढू शकत नाही. पेंग्विन आहे, तो झाडावर चढू शकत नाही. कावळा एक पक्षी आहे, निश्चित तो झाडावरती उडून जाऊ शकतो. पण जो काही चढू नाही शकत, म्हणजे चढणं, जे काही टार्गेट दिलं आहे ते फक्त एकट्या माकडाला ऍप्लिकेबल आहे. आणि म्हणूनच मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म, मग म्हणून जे कर्म, जे तुम्हाला करायचंय तुमचं काम, ते तुम्ही यथेच्छ पद्धतीने पार पाडा. त्यापेक्षा मग जरी या भौतिक जगामध्ये मी माझं काम करतोय, पण दुसऱ्याचं काय चाललंय आणि तो कशा चुका करतोय, मग मी त्याचं करून श्रेय घ्यायला जाऊ का? ते क्रेडिट मला मिळेल, अरे वा, याला हे पण येतं, याला ते पण येतं. अहो, कोणी सांगितलंय? पण आपलं जर काम तुम्ही पूर्णपणे पार पडू शकला नाही, तर ते परक्याचं कर्म स्वीकारून करायचंय काय ते कर्म करणं? कारण ते परक्याचं काम करण्यापेक्षा स्वतःचं काम तुम्ही श्रेयस्करपणे पार पाडा. भले तुम्हाला त्याच्यात कष्ट आहेत, भले तुम्हाला वेळ लागेल, पण तुम्हाला तुमचं काम केल्याचं समाधान तर मिळेल. आणि म्हणून मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म कधीच पापानं, मग ते पापाने कधीच प्रभावित होत नाही. मग दुसऱ्याचं करायला गेलं की कुठेतरी मनातल्या भावना, मग कुठेतरी काहीतरी मनातली कुठली तरी वेगळीच भावना आणि कुठली तरी पापयुक्त भावना पण असू शकते. पण त्यापेक्षा जर स्वतःच कर्म योग्य पद्धतीने पार पाडलं, तर ते जास्त, जो तो हत्ती आहे तो आपल्या परीने करेल. पेंग्विन जिथे राहायचं तिथे पाण्यामध्ये त्याला कसं चालायचंय किंवा त्याला कुठल्या भागामध्ये तो व्यवस्थित, मग मासा पाण्यामध्ये जास्तीत जास्त व्यवस्थित पोहू शकेल. जे कोणी तो जलचर एक प्राणी आहे, तो पाण्यामध्ये, कुत्रा जमिनीवर जाऊ शकेल. मग जो तो आपल्या कर्म, जे तुम्हाला दिलेलं आहे स्वधर्मानुसार, ते तुम्ही करा. कुठल्याही प्रकारे दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये लुडबुड करायला जाऊ नका. हे सांगण्याचा मतितार्थ आहे त्याच्यात, की आपलं काम उत्तम रीतीने पार पाडा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग म्हणूनच कोण असा व्यक्ती की जो अविचलित होणार, जो अविचलित आहे, आपल्या गोष्टींपासून, जो कर्म करताना अविचलित आहे, जो अनासक्त आहे. मग कशा प्रकारे? कारण मग कुठेतरी घेण्याची हाव, कुठेतरी काहीतरी मला मिळवण्याची, किंवा दुसऱ्याचं मी हे काम, मला हे देण्यापेक्षा मला ते काही नाही दिलं. अहो, पण मग तुम्हाला दिलंय ते तुम्ही करून दाखवा ना. मग तो कधी करणार? कारण तुम्ही जेव्हा फोकस करा, जेव्हा तुम्ही स्वतःवरती तो संयम आणाल, की मला माझं काम योग्य पद्धतीने, मला जे काही मी गृहस्थाश्रम आहे तो मला पार पडायचा आहे, मग मी दुसऱ्या गोष्टींमध्ये काहीतरी हे करून ते करून, ज्ञान घ्या. ज्ञानासाठी नेहमी आसक्त राहा, परंतु वृत्तीने कसे राहा? अनासक्त. मग त्या भौतिक जगामधून या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या बंधनामध्ये कुठेतरी अडकून त्या चुकीच्या कर्मांना करायला जात आहेत, तसं न करता सर्व प्राकृत भोगांना जो तुच्छ लेखतोय, मग कुठेतरी त्या वृत्तीपासून स्वतःला अनासक्त केलेला आहे. आणि त्या गोष्टीपासून स्वतःला अनासक्त करून मग तो कुठेतरी भगवंतांच्या आसक्तीमध्ये, आणि म्हणूनच त्या कर्माचा संन्यास, बघा, त्या कर्माचा संन्यास न करता कुठेतरी त्या बंधनांपासून संन्यास, म्हणून त्या मनावर संन्यास जो मिळवतो, तो खरा योगी, तो खरा कर्मयोगी. नुसता संन्यासी नाही असू शकत कर्मयोगी, कारण तो कुठेतरी परत त्या भौतिक जगामध्ये जाऊ शकतो. कारण मला मोक्ष हवाय, मग मी कर्म टाळलंय, सगळी कर्म सोडली आहेत, पण कुठेतरी ती मला मोक्ष मिळवण्याची, किंवा अजून तो अहंकार गेला नाही, आणि म्हणून तो संन्यासी पूर्ण योगी नाही होऊ शकत. पण ज्यांनी त्या मनावर संन्यास मिळवला, ज्यांनी कर्म बंधनातून मुक्तता देणारी परमोच्च अवस्था तो प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. स्वाती माताजी. कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हा, बोला हा, माताजी. तुम्ही वाचा म्हटलं संस्कृत, मी अर्थ एखादा वाचेल, बाकीचे त्या वाचतील. बरोबर बरोबर. कसं आहे माताजी, तुमची इच्छा असेल तर नक्की वाचा. प्रयत्न नाही. केलात तरी मी तुम्हाला सांगू शकेन. हरकत नाही, काही हरकत नाही. एखादा वाचलात छान, पण धन्यवाद. ब्रह्मभूत हा, वाचा. प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति
समः सर्वेषु भूतेषु मदभक्तिं लभते पराम. खूप छान हरे माताजी. फक्त जे मदभक्ती आहे ना माताजी, मदभक्ती नाही होणार, कारण द ला पाय मोडलाय बघा. इथे थोडेसे अच्छा. उच्चार फक्त, म्हणजे त्याचा अर्थ मदभक्तीम, मदभक्तीम नाही, कारण द पूर्ण नाहीये ना माताजी, हो, म्हणून द हो. ला पाय मोडलाय. म्हणून हम्म. थोडंसं हे काही काही गोष्टी, बाकी काही नाही. तुम्हाला कळावं म्हणून ना माताजी, बाकी हो काही हो, उद्देश नाही नाही. नाही, म्हणजे छान थोडस छान, तुम्हाला सांगितलं. बरोबर आहे. नाही, सांगायलाच पाहिजे. बरोबर. संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो तो मिता आहार करतो. आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो. जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चयतच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे आपण बघितलं विद्या विनयने, बघा की असा हा ब्राह्मण आणि असा हा जो आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन निश्चयाने, मग ती सात्विक बुद्धी आहे, तो सात्विक निश्चय आहे, कुठेतरी मनोविग्रह आहे, कुठेतरी दृढता आहे त्या निश्चयामध्ये, इंद्रिय तृप्तींच्या विषयाचा त्याग केलेला आहे, कुठेतरी त्या इंद्रियांना नियंत्रित करून त्या इंद्रिय विषयांचा पण त्याग केलाय, आसक्ती द्वेष यातून मुक्त झालेला आहे. मग कुठेतरी स्वतःला त्या गोष्टींविषयी, स्वतःविषयी माताजी थोडी काळजी घ्या. आवाज खूप येत आहेत, तुम्ही दोघीच अनम्यूट आहात. येस, हरे कृष्ण, धन्यवाद. इंद्रिय तृप्तींच्या विषयांचा त्याग, आसक्ती द्वेष यातून मुक्त होऊन एकांत स्थळी राहतो. कुठेतरी जेव्हा आपण ध्यान योग शिकलो तेव्हा निश्चितच आपण या अष्टांग योगासाठी, मग ते कशा प्रकारे ध्यान, मग कशा प्रकारे ज्या पायरीवर आपण गेलो की यम नियम, मग या यम नियम आसन प्रत्याहार या सगळ्यातून जाताना कुठेतरी एकांत स्थळी का, कारण त्या भौतिक जगापासून कुठेतरी स्वतःला विरक्त करून कुठेतरी अनासक्त करण्यासाठी मग ती एकाग्रता आवश्यक आहे, म्हणून तो एकांत आवश्यक आहे. आणि म्हणून जो एकांत स्थळी जातो, मिता आहार करतो, आपली काया वाचा मन, मग आपण जे बघितलं शारीरिक तप, वाचिक तप आणि मानसिक तप, हे जे आपण बघितलं, मग ते कुठेतरी सगळं तप साधतो, त्या मनाचं, त्या शरीराचं, त्या वाचेचं, या सगळ्याचं कुठेतरी तप करतो. आणि जो सात्विकपणे राहतो आणि कुठेही त्याच्या वाणीनी कुणालाही हट होणार नाही, कुणालाही काही त्रास होणार नाही, आणि कशा प्रकारे शारीरिक, मग तो पूजा अर्चा आणि उपासना, की आपले आई वडील आणि आपले जे गुरु आहेत त्यांची पूजा आणि भगवंतांची पूजा, या स्वतःला कशा प्रकारे त्या उपासनेमध्ये तो शारीरिक तप करतो. आणि मानसिक तप, जी निर्मळता, मनाची शुद्धता, मग जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त, मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध या सगळ्या जी इंद्रिय विषयांना निगडीत आहेत त्या सगळ्यांपासून तो मुक्त राहतो. आणि ममत्व, की माझं माझं हे, माझं ते, मग याच्यातनं कुठेतरी तो मीपणा आणि तो खोटा अहंकार कुठेतरी सुटलेला असतो. तो मनुष्यच आत्मा, की मी शरीर नाही आत्मा आहे, या कुठेतरी भावनेमध्ये तो स्वतःला मार्गस्थ करतो. आणि म्हणूनच तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर निश्चितपणे प्रगत होतो. मगच तो प्रगती साधू शकतो. जेव्हा तो स्वतःला शरीराचे चोचले, मग त्या गोष्टीवर येण्यासाठी खूप खूप कठीण आहे होते, खूप तप आहे. जसं मी म्हटलं की खूप तप आणि खूप साधना आहे. आणि कुठेतरी त्या शुद्ध भक्तीमध्ये मग खूप खूप त्याच्यासाठी स्वतःला त्या मार्गावरती मार्गस्थ करण्यासाठी परिश्रम घेणं आवश्यक आहे. आणि मगच तो स्वतःला त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. सॉरी माताजी. नाही नाही, हरे कृष्ण, खूप छान. विशते तदनंतर. हरे कृष्ण. येस येस, हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने परिपूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या आपण बघितलं की च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर, मग जे आध्यात्मिक जग आहे आणि जे भौतिक जग आहे, जो बद्ध जीव आहे आणि जो मुक्त जीव आहे,
आणि मग सगळ्यांची निर्मिती ही भगवंतांपासून आहे. पण कुठेतरी या गोलोकामध्ये आपण बघतोय बघा, की जे आध्यात्मिक जीव आहेत सगळे, मग कुठेतरी हे सगळे अच्युत आहेत आणि कुठेही ते अधःपतन होणार नाही आणि इतकं स्वतःला पात्र केलेलं आहे की मग त्या भक्तीद्वारेच ही पात्रता आणू शकतो. आणि ज्या पुरुषोत्तम भगवानाला आणि ज्या ज्या या बद्ध आणि मुक्त जीवाच्या पलीकडे कोण श्रेष्ठ आहे, तर तो परमात्मा, तो परम तत्व श्रेष्ठ आहे. हे ज्याने जाणलेलं आहे तो स्वतःला त्या मार्गावरती मार्गस्थ, आणि म्हणूनच एका शुद्ध भक्ताचेच हे गुण असू शकतात. आणि त्या भक्तीद्वारेच, अशा अवीट गोडीद्वारे, भक्तीच्या अवीट गोडीद्वारे निश्चितपणे मनुष्य जरी या भौतिक जगामध्ये वावरत असला तरी त्या भक्तीच्या भावनेने मग तुम्ही सगळं भौतिक जगामध्ये करा, तुम्ही ज्या काही तुमच्या व्यवधानं आहेत, तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, पण त्याच्यात कृष्ण असू द्या. कुठेतरी कृतज्ञता ठेवा मनामध्ये. आणि म्हणूनच तो जेव्हा या भक्तीच्या भावनेमध्ये युक्त होतो आणि स्वतःला त्याच्यावर मार्गस्थ करतो, तेव्हा तो निश्चितच भगवत धामासाठी मार्गस्थ होतो आणि तिथे प्रवेश करू शकतो, ज्याला भगवंताच्या स्वभावाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.56 सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. खूप छान हरे माताजी, कृष्ण. खूप छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. माझा शुद्ध भक्त बघा, मग अशी ही शुद्ध भक्ताची, ज्यांनी या पुरुषोत्तमाला जाणलेलं आहे, जो निव्वळ एका सुंदर अशा भक्तीच्या आणि शुद्ध भक्तीच्या मार्गावरती सर्व प्रकारची कर्म तो करतोय बघा, की प्रभुपादांनी मग त्या गाडी घोड्यामध्ये, त्या व्हॅन्स मध्ये किंवा वेगवेगळ्या स्वरूपाच्या ज्या पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्ही तर संन्यास घेतलाय, मग तुम्ही काय या सगळ्या गोष्टींचं, कारण ते कुणामध्ये कुणासाठी वापरताय? अहो आपलं काय आहे म्हणून आपण संन्यास घेतोय त्याच्यापासून, ते त्याचंच आहे सगळं. आणि म्हणून ते आपण त्यांच्याच प्रसारासाठी, त्यांच्याच भावनेच्या प्रसारासाठी, म्हणून प्रभुपाद म्हणाले माझं काही नाहीये, मी जे वापरतोय ते कृष्णाचं आहे. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावनेच्या प्रसाराकरता माझ्या आश्रयाखाली, माझ्या कृपेने त्याला शाश्वत, आणि जरी तो सगळ्या गोष्टींचं कर्म करत असला आणि या गोष्टी भौतिक जगामध्ये तो करतोय, पण तो काय करतोय? प्रभुपादांनी काय केलं? ज्यांच्या गुरूंच्या आदेशानुसार त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, की तू, गुरूंनी आदेश दिला होता की तू परदेशामध्ये जा आणि तिथे सुद्धा कृष्ण धर्माचा, कृष्ण भावनेचा प्रसार कर, अख्ख्या जगामध्ये तू प्रसार कर. आणि तू काय कर? तू प्रिंट कर, पुस्तकं लिहित जा. आणि तसं भगवान प्रभुपादांनी केलं, फक्त गुरूंची आज्ञा शिरसावरनं. आणि अनेक अशी, म्हणून प्रभुपादांची पुस्तकं रोज 2 लाईन्स तरी वाचा, किंवा जी प्रभुपाद वाणी आहे, इतकी सुंदर पुस्तकं आणि इतकं सुंदर तात्पर्य. काही नाही तरी जी भगवद्गीता आता तुम्ही शिकताय त्याच्यातल्या 2 ओळी रोज वाचल्या तरी निश्चित बघा मनाला काय वाटेल तुमच्या. हे मी वेगळं सांगतच नाही, प्रत्येकाने जो तो अनुभव घ्यावा. आणि म्हणूनच असा शुद्ध भक्त हा आश्रयाखाली भगवंतांच्या कृपेने त्यांच्या शाश्वत धामालाच प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून अशा अविनाशी आणि भगवत धामाला तो शुद्ध भक्त जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 18.58 मच्चिता सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान्न नाही, आता माताजी सांगू इथे तुम्हाला, म्हणजे तिथे न ला एका तोडा, डबल न आहे ना माताजी, तर काय म्हणा, अथ चेत्त्वमहंकारन् न श्रोष्यसि विनक्ष्यसि, म्हणजे एका न ला पहिलं घ्या आणि मग न श्रोष्यसि विनक्ष्यसि. अथ चेत्त्वमहंकारान्न श्रोषसि विनक्ष्यसि. अजूनही प्रयत्न करा. आता म्हटलं तुम्ही, करते. फक्त तो डबल न म्हणता, तुम्ही घरी प्रॅक्टिस करा, पण तो डबल न म्हणता तुम्ही एक न आधी म्हणा आणि न नंतर म्हणा. माताजी धन्यवाद. आता त्यानंतर तुम्हीच वाचा, माझी फक्त एक इच्छा होती, मी वाचले 1-2 श्लोक. धन्यवाद. नो प्रॉब्लेम. पण तुम्हाला सांगितल्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करा. तुम्ही खूप छान वाचताय माताजी, खूप छान. आणि तुम्ही पठणाचे जे काही वर्ग आहेत ना ते जॉईन केले तरी तुम्हालाही त्याचाही फायदा होईल माताजी. काही हरकत नाही. आणि खूप छान वाचलं, खूप चांगला प्रयत्न होता. धन्यवाद. तुमचं आता ऐकूया आम्ही सगळ्यांना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील
सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावने ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाच पावतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कुठेतरी ते कर्म कसं करायचंय तुला? मग आपण म्हणतो बघा बऱ्याचदा, की मग जे होतं ते चांगल्यासाठी होतं. कुठेतरी बघा, की कुठेतरी जी अनुमती, जी भगवंतांची अनुमती हवी असते, मग ते कर्म करणारा मीच आहे, फक्त मीच हे सगळं केलंय. कारण मग कुठेतरी तिथे फक्त तो अहंकार असतो. आणि मग त्या अहंकारानेच ते कर्म केलं जातं. पण जेव्हा त्या भावनेमध्ये युक्त, मग एक भक्ताचा भावना कशी असेल हो? जो सात्विक कर्म करतो आहे त्याची तर सात्विक आहे, पण एक भक्त का, की मी हे भगवंताला अर्पण करतोय. मी जे काही अन्न दिलं, मला हे अन्न भगवंताच्या कृपेने. ही प्रत्येक दिवशी बघा आपण उठल्यानंतर आपण इव्हन हाताची सुद्धा खूप सुंदर प्रार्थना आहे, की मग आपण ह्या हातांना वापरणारी जी भगवंतांची देण आहे. कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये श्री सरस्वती, करमुले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम, असं हे भगवंतांचं नाम. की मग तुम्ही प्रत्येक गोष्ट ही कृतज्ञता, की जे सगळं भगवंतांची देण आहे. आणि म्हणून तू जेव्हा युक्त होशील, जेव्हा ही कृतज्ञता मनामध्ये येईल, तेव्हा तो अहंकार जाईल हो. नाही तो अहंकार जाणार. आणि म्हणून माझ्या भावनेने जेव्हा तू युक्त होशील, माझ्या कृपेने बद्ध जीवनातील तू सर्व त्या महासागरामध्ये हात देतोय भगवंत, पण तो हात देताना तुमचं लक्ष आहे का? तुम्ही त्या गट्टांगळ्या खाताय, नाही तर त्या बद्ध जीवनामध्ये. आणि म्हणून ते जाणायचंय, कारण कुठेतरी त्या तत्वाला जाणायचंय, कुठेतरी भगवंतांच्या त्या भावनेला जाणायचंय आणि त्या भावनेमध्ये स्वतःला युक्त करण्याचा. मग तुम्ही भौतिक जगामध्ये हे सुंदर असं जग, सुंदर असं आयुष्यही अतिशय सुंदरपणे जगू शकाल हो. मग प्रत्येक दिवस सुद्धा तुम्ही आनंदानेच घालवाल, कारण त्या कृतज्ञता असेल, त्याच्यामध्ये ती भावना असेल, भक्तीची भावना असेल. आणि म्हणूनच एक आध्यात्मिक भावना, पुन्हा तेच की आध्यात्मिक स्वभाव, मगच तू कुठेतरी अहंकाराला बाजूला ठेवेल. आणि जर तू अशा भावनेत कर्म नाही केलंस आणि अहंकाराने कर्म करत राहिलास, तर निश्चितच नाश पावशील. मग त्याला पर्याय नाही हो. मग हे तुमचं बॉल इज इन युअर कोर्ट अगेन, की तुम्हाला भौतिक जगात स्वतःच हे करायचंय खरं, की मग तुम्हाला आध्यात्मिक मार्ग स्वीकारायचा. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति, भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. खूप आवडती स्लाइड आहे माझी. आपण आधीही बघितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या परमात्म्याला, ज्या कठोपनिषदाची ही आकृती आहे, की प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे. ज्या 13व्या अध्यायात आपण बघितलं, की मग ह्या परमात्म्याला, या क्षेत्रज्ञाला, की जो आत्मा आणि परमात्मा बाजूला आहे, त्या परमात्म्याला जाणायचंय. आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. मग फक्त त्याची अनुमती हवी आहे प्रत्येक गोष्टीला. त्यांनी सांगितलेलं आहे, ज्याने निर्देश केलेले आहेत, त्या सर्व जीव मायेने बनवलेल्या या यंत्रावरती. आणि जर ते जाणलं नाही, तर मानव फक्त मेकॅनिकली जगतोय. मग की आलेला दिवस कंठायचा कसाही करून त्या भौतिक जगामध्ये बघा, मग किती निराशा, त्या बातम्या ऐकतो आहे. मग त्या निराशेमुळे असं कुठेतरी जीवन आहे. मग प्रत्येक दिवशी उठल्या झालं, आजचा दिवस आला, आता जायचंय, ढकलायचंय. अहो का? जर त्याला आनंदाने, मग कुठेतरी त्या परमेश्वराला जाणार. आणि म्हणूनच त्या आत्म्याला जेव्हा त्या परमात्म्याच्या अस्तित्वाची जाणीव होईल, तेव्हा कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना, कुठेतरी जेव्हा ते भ्रमण निर्देशित कोणी करत आहे, मग त्या शरीराला चालवणारा मी नाहीये, तर मी शरीराच्या आतमध्ये आहे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि तो आत्मा शरीराच्या आत आहे. हे शरीर खूप शरीर खूप काय म्हणतो ना त्याला, नश्वर आहे हो हा देह. जो देह एकाला हा टाकून दुसरा देह घ्यायचा आहे. आणि म्हणून त्या आत्म्याला त्याचं काहीच नाहीये. आत्म्याला त्याचं काहीच आश्चर्य वाटत नाहीये, कारण तो आत्मा हा चिरंतन आहे. त्या आत्म्याला फक्त चांगलं अन्न हवंय, आध्यात्मिक अन्न हवंय, आणि त्याला चांगले विचार हवे. आणि त्या पद्धतीने मग त्या मायेने बनवलेल्या त्या गोष्टी, त्या यंत्रावर आरूढ केलेल्या प्रमाणे जीव जगणार नाही. कुठेतरी ती आध्यात्मिक मार्गावर स्वतःला प्रगत करू शकेल. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच त्याला पूर्णपणे हे जे मी राजा कुलशेखर ज्याची गोष्ट सांगितलेली की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन हवं होतं, परंतु जे भौतिक जगामध्ये आहे चैतन्य महाप्रभू त्यांना दर्शन द्यायला नकारतात. कारण जो या भौतिक जगामध्ये जो या सगळ्या बंधनात अडकलेला, जो स्वतःच्याच याच्यामध्ये जो जीव आहे, त्यांना ते दर्शन नाही देत. पण ज्या राजाने मग स्वतःला त्या भगवंतांच्या सेवेमध्ये जो अगदी हातात झाडू घेऊन सुद्धा जिथे त्या रथयात्रेमध्ये ज्यांनी सेवा केली, तेव्हा प्रत्यक्ष प्रभू सुद्धा त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याला दर्शन दिलं. आणि म्हणूनच तू शरण जा. ते जे आत्म निवेदन करायचंय, शरण जायचंय, ते शरण जाणं हे महत्वाचं आहे. ज्या प्रकारे अर्जुन भगवंतांना शरण केलंय की मी आता नाही काही करू शकत, तू मला उपदेश कर. आणि म्हणूनच भगवंतांना शरण जाणं ही जी आत्मनिवेदन आपण जी सर्वात शेवटी जी भक्तीची सेवा, नऊ भक्तीच्या सेवा बघितल्या त्याच्यापैकी, म्हणून भगवंताला शरण जा. त्यांच्या कृपेने तुम्हाला दिव्य शांती आणि सनातन परधामाची प्राप्ती होईल. एक सेकंद द्या मला. येस, हरे कृष्ण. सॉरी. इति ते ज्ञानमाख्यातम् गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेत जे येईल तेच कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंतांनी आता अर्जुनाला सांगितलंय, झालं इथे कुठेतरी आता सगळं ज्ञान संपादन ज्ञान भगवंतांनी प्रदान करून झालेलं आहे. आता अर्जुनाने जे काही संपादन केलेलं आहे आणि म्हणूनच तुला मी गुह्य ज्ञान दिलंय, गुह्यतम ज्ञान दिलंय, ज्ञानाचा राजा असलेलं राज गुह्य ज्ञान पण दिलेलं आहे. आणि सर्व ज्ञान जे श्रेष्ठ ज्ञान या ज्ञानाच्या अध्यायाच्या सुरुवातीलाच आपण बघितलं की असं हे श्रेष्ठ ज्ञान मी तुला देतोय की याने तुला काहीही कमी पडणार नाही, तुला कुठलीही उणीव भासणार नाही, अशा सगळ्या प्रकारचं गुह्य ज्ञान भगवंतांनी सांगितलंय. आता अर्जुनाच्या बॉल कोर्ट मध्ये आहे आणि तू याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस येईल ते तू कर. भगवंतांनी त्यांच्यावर सोपवलेलं आहे की मी तुला ज्ञान दिलेलं आहे. जसं आपल्याला भगवंतांनी अर्जुनाच्या मार्फते आपल्यापर्यंत आलंय. हो, भगवंत म्हणाले भगवद्गीता दिलीये मी तुम्हाला आणि त्याचं ज्ञान घ्यायचं का नाही घ्यायचं हे तुमच्यावरती आहे. हो, आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय की मग हे ज्ञान घेतल्यानंतर भगवंतांनी अर्जुनाला प्रश्न सांगितले तर आहे की तुझ्या इच्छेस येईल ते कर. पण पुढेही ते वर्णन करतायत आणि सांगतायत मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मानमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हा श्लोक आपण 9.34 9व्या अध्यायातही बघितला आहे की मामे वैश्यव, आणि त्याच्यामध्ये फक्त दुसरी लाईन थोडीशी वेगळी आहे आणि त्या दुसऱ्या लाईनीला फक्त मत्परायणया म्हणून. पण सेम श्लोक आपण 9.34 की मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मानमस्कुरु मामे वैश्यसि युक्तैव महात्माना मत्परायण. मग ते फक्त इथे 1-2 शब्द बदलून पण श्लोकाचा मतितार्थ हा तोच राहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तुम्हाला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मन्मना भव मद्भक्तो. मत किती सोपं आहे हो, कठीण आहे का काही? फक्त भगवंत म्हणताय 2 हात 3रं मस्तक, तू मनापासून माझा भक्त हो आणि माझं पूजन कर. हात जोडून मस्तक खाली वाकून तू फक्त नमस्कार कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितच तू मला प्राप्त होशील. आणि हे मी तुला प्रतिज्ञेने सांगतो कारण तू माझा प्रिय सखा आहेस.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मां शुचः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पायापासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी त्याला तुझ्या इच्छेनुसार वाग, पण परंतु पुढेही जाऊन भगवंत सांगतायत की तू या धर्माचा, की तू आता युद्ध करायचंय. ज्या आपण पुढे या चित्रात मागे बघतोय की ज्या सर्व अशा विश्वरूप अशा अद्भुत अशा पूर्ण विश्वरूपाचं दर्शन दिलेलं आहे भगवंतांनी अर्जुनाला. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की कर्माने, फक्त कर्माने विभागणी हो, तू सगळ्या धर्माचा त्याग कर. आणि म्हणून जो अधर्म आहे त्याचा तर नाश करायचा आहे. केवळ तू मला शरण ये आणि कुठल्याही या धर्माचा असेल तर तू त्याग कर आणि तुला सर्व पापांपासून ते मुक्त कर. कारण मग जे काही तू करतो आहेस ते एका सद्भावनेने करतोयस, एका योग्य भावनेने, योग्य मार्गावरती तू आध्यात्मिक मार्गावर स्वतःला मार्गस्थ करायचा प्रयत्न करतोयस. तू भयभीत होऊ नकोस, मनामध्ये कुठलेही संभ्रम ठेवू नकोस. त्या भयाला, त्या आसुरी भयाला काढून टाक मनातनं. म्हणून केशी नंदन म्हटलंय. कारण ज्या केशीप्रमाणे, की ज्या आसुराप्रमाणे ज्या मनातले विचार आहेत, जे राक्षसी विचार आहेत, आपल्याला भयभीत करत असतात, तर त्यांना काढून टाक. आणि म्हणून तू जेव्हा माझं सदैव चिंतन करशील तेव्हा निश्चितच हे शक्य आहे. आणि म्हणून तू भयभीत होऊ नकोस. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाचं न च माम्योऽभ्यसूयति. हरे कृष्ण माता. हरे कृष्णा. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, प्रत्यक्ष भगवंतांनी या श्लोकात लिहून ठेवलंय. म्हणून मत्सर, आणि म्हणून ही मत्सरी भावना ज्याच्याबद्दल आधी मी बोलली, ज्या शिशुपालाचा भगवंतांनी नाश केला, 100 पाप माफ केली त्यांना, आपण 101व्या अपराधाला क्षमा नव्हती. आणि म्हणूनच ज्या कौरवांचा अर्जुनाच्या ज्यांनी सांगितलं की त्यांचा नाश झालेला आहे कारण कुठेतरी अधर्मी आहेत, त्यांना सगळ्यांना मोक्ष मिळाला. आता मी जसं म्हटलं की त्या ज्ञानातनं मिळालं की कुरुक्षेत्रावर नुसत्या त्यांच्या उपस्थितीने त्यांना मोक्ष मिळाला सगळ्यांना, पण कुठेतरी त्यांचा नाश होणं, कुठेतरी त्यांना मृत्यू पावणं हे निश्चितच गरजेचं होतं. आणि म्हणून जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, त्याच्या मनामध्ये ती भावना नाहीये, निष्ठा नाहीये. हो, मनामध्ये निष्ठा काय, पुढे जाऊन रुची नाहीये, आसक्ती नाहीये, भगवंतांविषयी आसक्ती, मग कुठेतरी भौतिक जगाविषयी अनासक्ती नाहीये, मग या मत्सरी वृत्तीच्या माणसाला तू कधीही ज्ञान सांगू नकोस. कारण मग त्याची तेवढी पात्रताच नाहीये. आणि म्हणून या मायावादी जगामध्ये त्याची कुठेतरी हेटाळणी केली जाते, कुठेतरी त्याच्यावर आक्षेप घेतला जातो, कारण अज्ञान आहे हो त्याच्यामध्ये. तो द्वेषी भाव स्वभाव असलेली व्यक्ती जाणूच शकणार नाही, ज्याने त्या अस्तित्वालाच जाणलं नाही. ज्या शिशुपालांनी भगवंतांना काय काय म्हणून अपशब्द सांगितले, आणि म्हणून त्या अपशब्दांनी आणि त्या चुकीच्या शब्दांमुळे त्यांनी भगवंतांचा किती अपमान केला, परंतु तेही भगवंत आहेत म्हणून त्यांनी स्वीकारले. आणि म्हणूनच अशा मत्सरी वृत्तीचा, की ज्यांनी वचन दिलं होतं त्यांच्या आईला, आणि म्हणूनच ते 100 अपराध त्यांना माफ केले. परंतु ज्या व्यक्तीमध्ये द्वेष आहे त्याला कधीही हे ज्ञान सांगू नकोस. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. संशय नाही. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना, मग ज्या प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलाय, आणि म्हणूनच हे परमगुह्य ज्ञान, मग हे प्रभुपादच होते ज्यांनी हे ज्ञान, की ज्यांच्या मनामध्ये निष्ठा दिसली त्यांना. आणि म्हणून परदेशांमध्ये सुद्धा अशा व्यक्तींमध्ये ते वावरले, परंतु कुठेतरी या भावनेचा प्रसार करणं. आणि म्हणून भगवद्गीतेचा, की आजच्या या जगामध्ये सुद्धा मग खूप जाणणं कठीण आहे, पण ज्यांना हे गोष्ट मान्यच नाहीये त्या गोष्टी, त्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही. पण परंतु ज्या भक्तांना हे रहस्य सांगितलं जाईल, ज्यांच्या मनात निष्ठा, जे आज तुम्ही अध्ययनाला इथे बसलेले आहात, की ज्यांना मनात निष्ठा आहे, हे औत्सुक्य आहे, जाणून घ्यायची इच्छा आहे, त्यांना शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस ते
माझ्या धामाकडे येतील त्यात मिळू संशय नाही. नच तस्मात् मनुष्येषु कश्चिन् मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. येस. आणि म्हणूनच त्या भक्तापेक्षा श्रेष्ठ, त्या भक्तापेक्षा प्रिय असा कोणीही सेवक जगामध्ये नाही, तसंच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. मग असा फक्त दुर्मिळ महात्मा असू शकतो. ज्या मॅरेथॉन मध्ये लाखो लोक धावतात त्याच्यातला एक कोणीतरी जिंकतो, त्याप्रमाणे असा दुर्मिळ आत्मा असतो आणि तो भगवंतांना अधिक प्रिय असतो. म्हणून भक्त भगवंतांसाठी खूप विशेष आहे. आणि म्हणूनच असा सेवक हा जगामध्ये, मग ती कुठेतरी शुद्धता, की बघा मनावर किती निर्मळ स्वभाव आहे आणि कुठलंही मनात इच्छा नाही, तो कुठलं मला त्याच्यापासून काही मिळणार आहे ही कुठलीही इच्छा नाही. आणि म्हणून त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. अधेशते च यैवं धर्म्यं संवाद मावयु ज्ञान यज्ञेन तेनाहं इष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून जो या भगवद्गीतेचं अध्ययन करतो आणि जो या पवित्र संवादांचं अध्ययन करतोय तो भगवंतांचे पूजनच करतोय. जे श्रवणम कीर्तनम अर्चनम स्मरणम वंदनम साख्यम दास्यम पात्यपूजनम आत्मनिवेदनम, या ज्या भक्तीच्या सेवा आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे श्रवण करताय. आणि म्हणूनच जो या परिसंवादाचं कोणी अध्ययन आणि या कीर्तनम श्रवणमद्वारे जे काही अध्ययन केलं जात आहे ते निश्चितच आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतायत. मग त्यांची ती बुद्धी आहे आणि त्या सेवेद्वारे, त्या भक्तीच्या भावनेद्वारे ते भगवंतांचं पूजनच करता आहेत. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांतून मुक्त होतो आणि पुण्य लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकाची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याप्रमाणे कीर्तन केलं जाते, प्रभुपाद सगळे सांगतायत माहिती, परंतु प्रभुपाद जे ज्ञान देतायत ते ग्रहण करायला सुद्धा मनुष्याच्या मनात, जसं मी म्हंटल हे अध्ययन करायला तुम्ही सगळे आलेले आहात, ज्या मनामध्ये तुमच्या श्रद्धा आहे, तो निष्ठा आहे आणि म्हणूनच कुठलाही द्वेष न करता आणि कुठलीही मनामध्ये चुकीची भावना न बाळगता जो या गोष्टीचं श्रवण करतोय आणि तो सर्व पापांपासून मुक्त होतो, पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या धामाला त्याची प्राप्ती होते. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मि गत संदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने पुन्हा एकदा जाहीर केलेलं आहे आणि भगवंतांसमोर कबूल केलेलं आहे. ज्या 10व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की माझा संभ्रम आता दूर झालाय, मनामध्ये माझ्या कुठलीही शंका नाहीये, माझ्या मनामध्ये काही प्रश्न नाही संपत आहेत, पण कुठेतरी संभ्रम झालेला, गोंधळलेला, असमंजस वृत्ती झालेली त्याची, तो त्याचा कुठेतरी 10व्या अध्यायामध्ये पण दूर झाला जेव्हा त्यांनी भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून स्वीकारलं. आणि म्हणूनच आता त्याचा मोह पूर्णपणे नष्ट झालाय. कुठेतरी त्याच्या मनात जी करुणा वाटत होती, त्याला कुठेतरी आपण पाप करतोय असं वाटत होतं, त्याच्या मनामध्ये ज्या कौटुंबिक गोष्टीविषयी जो मोह निर्माण झालेला, मग तो मोह असावा, परंतु भगवंतांनी कशा प्रकारे सांगितलं की तू ती काळजी करू नकोस, तू कर्म करणं तुझं आवश्यक आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्ञानाने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त, जो कुठेतरी व्यावसायात्मिक बुद्धीने विचार न करता कुठेतरी अव्यवसायात्मिक बुद्धी वापरत होता, कुठेतरी सगळ्या हरीवर पाय ठेवायला बघत होता आणि सगळ्या गोष्टींनी मनामध्ये संशय सगळ्या गोष्टींनी मनामध्ये भ्रम निर्माण झाला होता आणि समंजसता कुठेतरी गेली होती. आणि म्हणूनच ती स्मृती, तो समंजसपणा पुन्हा परत आलेला आहे. मी आता दृढ आणि संशय मुक्त झालेलो आहे. मग तुमच्या आज्ञेनुसार मी आता कर्म करायला, मी युद्ध करायला तयार आहे. अर्जुनाने कबुली दिलेली आहे.
आता पुढची सगळे श्लोक संजयाच्या तोंडी आहेत आणि संजय हे धृतराष्ट्रांना सांगतायत आता की जे जे त्यांनी प्रत्येक संवाद हा संजयानी ऐकलेला आहे आणि संजयानी काय सांगितलंय बघा ते ऐकून. हरे कृष्ण माताजी. तिन्ही हरे वाचा. कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा संजय धृतराष्ट्रांना प्रत्येक संवाद सांगतायत जे काही कुरुक्षेत्रावर चाललेलं आहे त्याचं अगदी तंतोतंत वर्णन संजय धृतराष्ट्रांना देत आहेत आणि हा संवाद ऐकलाय, विश्वरूप बघितलंय, ह्या सगळ्याचं दिव्य ज्ञान, त्यांना ती दिव्य दृष्टी मिळालेली आहे संजयांना व्यासमुनींच्या आशीर्वादाने आणि म्हणूनच ते भगवंतांविषयीचं जे काही अर्जुन आणि भगवंतांचे संवाद आहेत त्याविषयी हे सांगतायत की तो संवाद मी ऐकला आणि तो अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी संवाद आहे आणि म्हणून हे परमगुह्य ज्ञान जे भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे ते सांगत असताना साक्षात मी सुद्धा त्यांच्याकडून व्यासदेवांच्या कृपेने ते ऐकू शकलो आणि म्हणूनच श्रीकृष्ण अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचं वारंवार स्मरण होऊन मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. पुन्हा पुन्हा मला आपण जे म्हणतो ना की हे सांगितलंय ते सांगितलंय की हे ज्ञान, मग या ज्ञानाने ते इतके प्रसन्न झाले आणि इतके पूर्ण झालेले आहेत की त्यांना कुठेतरी त्या ज्ञानाने गहिवरून आलेलं आहे आणि ते प्रतिक्षण पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा त्यांना हर्ष होत आहे आणि म्हणून संजय म्हणतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ते जे पुन्हा संजय तेच सांगतायत की हे अद्भुत स्मरण करून आणि त्याच गोष्टींचं स्मरण करून मला खूप आनंद होत आहे. हा शेवटचा श्लोक मी वाचतीये 18.78. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय सांगतायत धृतराष्ट्रांना की मग त्यांना पूर्ण कल्पना आहे हो हे युद्ध कोण जिंकणार आहे आणि धर्माचा विजय होणार आहे. ज्या विजयाची 9 कारणं आपण पहिल्याच अध्यायात बघितलीये आणि म्हणूनच या धर्माचा विजय का होणार आहे कारण जिथे प्रत्यक्ष भगवंत आहे, प्रत्यक्ष योगेश्वर कृष्ण आहेत, महान धनुर्धर अर्जुन आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य, विजय आणि असामान्य सामर्थ्य, नीती आहे, कुठेही अनीतीला जागा नाही, अधर्माला जागा नाही आणि म्हणूनच हे माझं मत आहे ज्या संजय आणि धृतराष्ट्रांना हे सांगितलेलं आहे आणि हे सगळं त्यांनी संजय उवाच संजयाच्या तोंडी हे सगळे संवाद आहेत शेवटचे. अशा प्रकारे या योगेश्वराला आणि अर्जुनाच्या संवादाला आपण इथे पूर्ण विराम देतोय. इथे भगवद्गीता पूर्णपणे संपूर्ण झालेली आहे. 18वा अध्याय पूर्ण झालेला आहे आणि 18व्या अध्यायात आपण काय काय बघितलं की ज्या आपण कर्मबंधनातून आणि कशा प्रकारे कर्म करायचंय, बंधनातून मुक्तता कशा प्रकारे घ्यायची आहे, म्हणजे कर्माचे 5 घटक जाणून घ्यायचे आहेत आणि त्या बंधातल्या मुक्तता घेण्यासाठी आपल्याला जाणून घ्यायचंय सात्विक, राजसिक आणि तामसिक काय आहे. मग या 3 गुणांद्वारे काय नियंत्रित करता येतं. वर्णाश्रम पद्धतीद्वारे प्रत्येक जण आपलं कर्म कशा प्रकारे स्वधर्मानुसार भगवंताला अर्पण करू शकतं आणि म्हणूनच हे गोपनीय ज्ञान, हे गुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे आणि त्या शुद्ध भक्ताच्या भावना आणि शुद्ध भक्ताचे गुण सांगितलेले आहेत आणि अशा प्रकारे निष्कर्षाप्रत संजयानी त्याचं जाहीर केलेलं आहे की त्यांनी सांगितलंय जिथे कृष्ण आहे, जिथे अर्जुन आहे, प्रत्यक्ष भगवंतांचा जिथे निवास आहे आणि ज्या स्थळी ते आहेत आणि अर्जुन आहेत प्रत्यक्ष क्षत्रिय जो धनुर्धर आहे उच्च, तिथे निश्चितच विजय आहे. इति 8मोऽध्याय समाप्तः. 18दशोऽध्याय समाप्तः. हरे कृष्ण सगळ्यांना. आणि आता मी रेकॉर्डिंग थांबवते. तुमचे प्रश्न असतील तर मला निश्चित विचारा.